Okay, we will discuss about the history of the Indian town planning. The town planning is not a new idea for science in India. Okay, it is as old as rich culture and tradition. Okay, town planning is not a new idea. Town planning the concept आहे. You may think it is a new idea to plan a particular town, but it is not a new idea. It is a old and old. It is old culture of India, and it is related to the tradition of the India. Following are the development stages found of the town planning in India. Okay, these are the development stages. डेव्हलपमेंट स्टेजेस म्हणजे कसं जो सिनारिओ असतो म्हणजे डेव्हलपमेंट कशी होत गेली, चेंज कशी शिफ्ट होत गेली ते बघा. सगळ्यात पहिल्यांदा एन्शियंट इंडिया. ओके, त्याला आपण वैदिक पिरियड म्हणतो. ओके, आफ्टर दॅट इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन. ओके, इन लास्ट लेक्चर वी हॅव स्टडीड अबाउट द इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन. ओके, देन Buddhist period. Okay, we have discussed about Buddhist period also. Then medieval period. Okay, it is in 14th century. Okay, 14व्या शतकातली जी डेव्हलपमेंट होती त्याला medieval period म्हणतो आपण. After that, it was a Mughal period from 1526 to 1707. Okay, it is Mughal period. Then pre-independence or British period. Pre-independence or British period. तो कधीपर्यंत होता? Up to 1947. And then post independence period. Okay, म्हणजे स्वातंत्र्यानंतरचा. Okay, so you can see this is the roughly we divide the town planning in these stages: ancient or Vedic period, then Indus Valley civilization, then Buddhist period, then medieval period, that is in the 14th century, then Mughal period from 1526 to 1707, then pre-independence or British period, and after that the post-independence period. Okay, it is a roughly divided in seven stages. Okay, now ancient and India Vastu Shastra. The some part from this topic, that is ancient and Vastu Shastra, I will tell you about this. Okay, that is regional consideration. According to the regional consideration, Chanakya Arthashastra. In last lecture, we have discussed some things about Chanakya Arthashastra or Chanakya Chanakya's Arthashastra. Okay. Then at that time the towns were congested. Congested म्हणजे असे गर्दी असलेले किंवा असे कसे डेव्हलप झालेले टाउन्स होते. Towns were congested towns. Then should be freed from the surplus population. आणि त्याच्यात जे सरप्लस पॉप्युलेशन म्हणजे जे जेवढं लिमिट मध्ये पॉप्युलेशन पाहिजे त्याच्यापेक्षा जास्तीचे पॉप्युलेशन आहे that should be removed or freed from the surplus population, which should be then be housed in a new place. ओके, आणि जी जी एक्सेस पॉप्युलेशन आहे ते दुसरीकडे शिफ्ट केलं पाहिजे असं त्यांनी कन्सेप्ट मांडली. टाउन पोझिशन टू हेल्प टू इच अदर. आता टाउनची जी पोझिशन असते, एखादी सिटी कुठं डेव्हलप केली किंवा कुठल्या लोकेशनला बसले, दिस बेसिकली हेल्प फॉर इच अदर. म्हणजे हे कशा पद्धतीने बसवलं पाहिजे की म्हणजे वेगवेगळे जे एरियाज आहेत दे शुड हेल्प इच अदर. ओके, देन संग्रहण, दॅट इज कॉल्ड कलेक्शन ऑफ रजिस्टर और टॅक्स कलेक्टर. संग्रहण, संग्रहण हा संस्कृत शब्द आहे. तर संग्रहण दॅट इज कॉल्ड एज कलेक्शन रजिस्टर और टॅक्स कलेक्टर. आता त्यावेळेस तुम्हाला मी सांगितलं की टॅक्स वगैरे पे घेत होते जे बाहेरचे ट्रेडर्स आहेत त्यांचं. तर 10 विलेजेस सर्वाधिक अमंग 200. देन ड्रोनामुख, दॅट इज कॉल्ड चीप अमंग द 400 आणि स्थानिया अमंग द 800. आता ह्याचं डिवायडेशन बघा कसं आहे. 10 विलेजला संग्रहण संग्रहण म्हणतो ते, ठीक आहे, 10 विलेजेसला. देन 200 ह्याच्यात सार्वत्रिक होतं. देन ड्रोनामोक हे जे होतं 400 च मिळून होतं आणि स्थानीय हे 800 जणांचं मिळून होतं. ठीक आहे. आता ह्याच्यातली न्यू विलेज कन्सेप्ट बघा. हायर पॉप्युलेशन ऑफ आर्किओलॉजिस्ट अँड शूद्र आणि ऍग्रिकल्चरिस्ट म्हणजे शेती करणारे शूद्र असं त्यात पॉप्युलेशन होतं, मॅक्सिमम पॉप्युलेशन. मार्केट, सेल ऑफ गुड रिसिव्ड फ्रॉम द ट्रेडर्स ऑन हायवेज. मार्केट कसं होतं, जे गुड्स रिसिव्ड फ्रॉम द ट्रेडर्स ऑन हायवेज, तिथून जिथून तिथून जे ट्रेडर्स जात होते, पास होत होते त्यांच्या एरियातून, त्यांच्याकडून माल खरीद करायचा. देन डॅम कसे होते, डॅम्स आर कन्स्ट्रक्टेड ओव्हर द रिव्हर्स ऑर नालाज. ठीक आहे, डॅम कन्स्ट्रक्ट केलं तर टेम्पल अँड गार्डन शुड बी प्रोव्हाइडेड. त्यांनी सांगितलं
त्यांच्यासाठी काहीतरी अरेंजमेंट करून ठेवायचं असं त्यांनी सांगितलं होतं. आणि अटेम्प्ट शुड बी मेड टू प्रोटेक्ट द इन्क्रीज द क्वेरीज फॉरेस्ट अँड कॅनल. ओके, कशासाठी अटेम्प्ट करायचे म्हणजे प्रयत्न कशासाठी करायचे टू इन्क्रीज द क्युरियस फॉरेस्ट अँड कॅनल्स. ओके, नाउ टाउन प्लॅनिंग इन चाणक्यच अर्थशास्त्र त्याच्यातले हे डायग्राम बघा, त्यात व्यवस्थित एक्सप्लेन केलं आहे. सिटी बघा. ओके, सिटी सेंट्रली टू फॅसिलेट द फॅसिलिटेट द ट्रेड अँड कॉमर्स. सिटी ही सेंट्रली लोकेटेड पाहिजे. सिटी जी आहे ती सेंट्रली लोकेटेड पाहिजे टू फॅसिलिटेट ट्रेड अँड कॉमर्स. ओके, व्यापार धंदा चालेल ह्याच्या हिशोबाने सेंट्रली लोकेटेड पाहिजे. जी साईट बघा, जी साईट आहे दॅट शुड बी लार्ज इन एरिया अँड नियर द पेरिनियल ऑफ वॉटर बॉडी. जिथं पाणी अवेलेबल असेल त्याच्या आसपासच सिटी डेव्हलप झाली पाहिजे. शेप बघा, सर्क्युलर, रेक्टँग्युलर ऑर स्क्वेअर ॲज सूट टू द टोपोग्राफी. शेप जो आहे एखाद्या सिटीचा तो कसा पाहिजे तर सर्क्युलर किंवा रेक्टँग्युलर किंवा अकॉर्डिंग टू द स्क्वेअर विच मे सूट टू द टोपोग्राफी ऑफ दॅट पर्टिक्युलर एरिया. म्हणजे डोंगर दऱ्या जे काय तिथं असेल चढ उतार त्याला ते सूट होईल या हिशोबाने सर्क्युलर, रेक्टँग्युलर किंवा स्क्वेअर शेप मध्ये पाहिजे. सेपरेट एरियाज फॉर द मार्केटिंग डिफरंट गुड्स. ठीक आहे, वेगवेगळ्या एरिया म्हणजे सोनं चांदीचा व्यापार वेगळीकडे, भांड्याचा व्यापार वेगळीकडे, कपड्याचा व्यापार वेगळीकडे, असं वेगवेगळ्या ह्याच्यात सेपरेट एरियाज फॉर द मार्केटिंग डिफरंट गुड्स. ओके, ऑल अराउंड द टाउन, जे जी काही सिटी असेल त्याच्या पूर्ण कडेने एक प्रोटेक्टिंग वॉल पाहिजे. 6 दांडा हाय. 6 तेव्हा ते जे माप मोजत होते ते 1 दांडा 2 दांडा असं मध्ये मोजत होते. तर that wall should be 6 dandas high and 12 dandas wide. Okay. Beyond this wall, there should be 3 moats of 14 foot, 12 foot, and 10 foot wide to be constructed 4 height apart. Depth इथे 3/4 of the its width. ओके, तर त्याची भिंत कशी पाहिजे स्पेसिफिकेशन दिले. हे काय तुम्हाला जास्त डीप मध्ये हे नाही पाहिजे, पण कसं होतं त्याचे ओव्हरव्ह्यू साठी मी सांगतोय. ठीक आहे. 3 east west and 3 north south roads should be divide the town. जे टाउन होता तो 3 east west and 3 north south. ईस्ट वेस्टला 3 आणि नॉर्थ साऊथला 3 अशा ह्याच्यात रोड डिवाइड केला पाहिजे. यू कॅन सी हिअर, म्हणजे हे 1, 2 and 3 हे ईस्ट वेस्ट असतील समजा, ईस्ट टू वेस्ट, आणि हे नॉर्थ टू साऊथ असं 3 आडव्या आणि 3 उभ्या, किंवा 3 ईस्ट टू वेस्ट आणि 3 नॉर्थ टू साऊथ मध्ये गाव डिवाइड करायचंय. द मेन रोड शुड बी 8 dandas वाईड अँड अदर रोड शुड बी 4 dandas वाईड. आता ह्यातले जे मेन रोड होते, जे आता हे सेंट्रलचे जे रोड आहेत मेन, दॅट शुड बी 8 dandas वाईड अँड अदर रोड शुड बी 4 dandas वाईड. ओके, त्याचं त्यांनी स्पेसिफिकेशन दिलं. 1 well फॉर 10 हाऊसेस. आणि जी 10 घरं जी असतील तिथं, तर 10 घरामध्ये एक वेल, पाण्याची वेल तिथं अवेलेबल पाहिजे, असं त्यांनी चाणक्य अर्थशास्त्रामध्ये टाउन प्लॅनिंग मध्ये सांगून ठेवलेलं होतं. ठीक आहे. नाउ एन्शंट टाउन क्लासिफिकेशन बघा. आता हे ज्या सिटी दिले आहेत म्हणजे किंवा टाउन टाउन क्लासिफिकेशन, आता हे इथं तुम्हाला दिसतील हे वेगवेगळे. हे दंडाका, ह्याला म्हणायचं दंडाका, त्यानंतर हे दुसरं, हे तिसरं, असं वेगवेगळ्या ह्याच्यात त्यांनी शेप सांगितलेले होते. ठीक आहे. सो दीज आर द एन्शंट टाउन क्लासिफिकेशन. Okay, you can see the names. First is the Dandaka, then Sarvatho Bhadra, then Nandyavatra, then Padmaka, then Swastika, then Prastara, then Karmuka, and last is चातुर्मुखा. चातुर्मुखा. ठीक आहे. अशी त्यांनी क्लासिफिकेशन केलं टाउन प्लॅनिंगचं. म्हणजे हे जे पर्टिक्युलर नाव आहे, हे पर्टिक्युलर नाव एक एक ठराविक प्रकारचं तुम्हाला शेप ऍडवाइस करतं. ओके, इट ऍडवाइसेस यू अ पर्टिक्युलर शेप. ओके. नाउ एन्शंट क्लासिफिकेशन मध्ये बघा, वी विल सी अबाउट द दंडका. ओके, हे जे आपण 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 टाइप सांगितले त्याच्याबद्दल आपण बघूया. फर्स्ट इज दंडका टाइप टाउन प्लॅन. ओके, Dandaka type town plan, you can see the diagram of that particular town plan.
आता इथं बघा ह्यांनी सांगितलं इथं विष्णू टेम्पल म्हणजे टेम्पल इज लोकेटेड ओव्हर हिअर. इथं शिव टेम्पल आहे. ठीक आहे. देन इथं मॉनेस्ट्री आहे. इथं पाण्याचा वॉटर टँक आहे म्हणजे वॉटर बॉडी आहे. इथून पाणी आणून इथं त्या सिटीला प्रोव्हाइड केलं आहे. ठीक आहे. नाव सी द फीचर्स ऑन द दंडका टाइप टाउन प्लॅन. स्ट्रीट आर स्ट्रेट अँड क्रॉस इच अदर ऍट राईट अँगल्स टू इच अदर. जे रोड होते आता यू कॅन सी दीज आर द रोड्स. ओके, these gaps are the roads. Okay, these are the straight and cross each other at the right angle. Okay, जे रोड होते ते एकमेकाला राईट अँगल मध्ये क्रॉस करतायत. यू कॅन सी दीज आर द रोड. विलेजेस हॅव 4 गेट्स ऑन 4 साइड. जे काही विलेज होते त्यांना 4 गेट ऑन 4 साइड. ह्या साइडला एक गेट असणार, ह्या साइडला एक गेट असणार, ह्या साइडला ह्या साइडला असे चारही साइडला 4 गेट्स असणार. विलेज इज अ रेक्टँग्युलर और स्क्वेअर. विलेज जे होते ते रेक्टँग्युलर और स्क्वेअर शेप मध्ये होते. विड्थ ऑफ द स्ट्रीट व्हेरीज फ्रॉम 115 दंडा. ओके, विड्थ जी होती ते 15 दंडा होती. देन टू ट्रान्सवर्स स्ट्रीट ऍट एक्स्ट्रीमिटीज हॅव सिंगल रो ऑफ हाऊसेस. दोन टू ट्रान्सवर्स स्ट्रीट ऍट एक्स्ट्रीमिटीज, जे एक्स्ट्रीमिटीजचे रोड ते सिंगल रो ऑफ हाऊसेस. ओके, द विलेज ऑफिसेस लोकेटेड इन द ईस्ट. ईस्ट साइडला विलेज ऑफिसेस यांनी लोकेट केलते. द फिमेल डेनिटी यम देवता, फिमेल डेनिटी म्हणजेच यमदेवता. ओके, लोकेटेड आउटसाइड द विलेज. हे जी देवाचं मंदिर होतं दॅट इज लोकेटेड आउटसाइड द विलेज अँड द मेल डेनिटीज इन द नॉर्थर्न पोझिशन. मेल डेनिटीज म्हणजे मेल देव जे आहेत, ठीक आहे, ते दे आर इन द नॉर्थर्न पोझिशन. नॉर्थ पोझिशनला त्यांनी हे केलं. त्यांनी एक जनरलाइज कसं एखादं दंडका टाइप जर तुम्हाला विलेज डेव्हलप करायचं असेल तर त्यात काय काय फीचर्स पाहिजे हे थोडक्यात सांगितलेलं. ठीक आहे. देन सर्वातो भद्रा. सर्वतो भद्रा. आता हे बघा, दिस इज सेकंड टाइप ऑफ टाउन प्लॅन. सर्वतो भद्रा. यू कॅन सी द जनरल diagram of this plan. Okay, this type of town plan is applicable to larger villages and towns which have to be constructed at a square site. जिथं स्क्वेअर साईट अवेलेबल असेल आणि मोठी सिटी डेव्हलप करायची असेल तेव्हा सर्वतोभद्रा टाइप प्लॅन त्यांनी डेव्हलप करत होते. According to this plan, the whole town should be fully occupied by the houses of various descriptions and inhabited by all class of the people. यात यात सगळ्या क्लासची जी लोक आहेत ती एका ठिकाणीच राहिली पाहिजेत असं त्यांनी हे सांगितलं होतं. द टेम्पल डॉमिनेट्स द विलेजेस. आणि टेम्पल जे होते दॅट शुड बी डॉमिनेट टू द विलेजेस. म्हणजे प्रत्येक ठिकाणी टेम्पल वगैरे ठराविक ठराविक लोकेशनला दिलं पाहिजे. ठीक आहे. देन नेक्स्ट इज नंदयावत्रा. ठीक आहे. नंदयावत्रा टाइप टाउन प्लॅन बघा येतं. You can see the notations. Just read this diagram. A is a temple. Here at centrally there is a temple. B is a tank. इथं टेम्पल आहे, इथं टँक आहे. Then C is a place of king. इथं राजा जिथं राहत होता ते प्लेस आहे. D is a court. ठीक आहे. D is a court. इथं कोर्ट एरिया आहे. E is a residential for the Brahmanis. Okay. E जे लोकेशन आहे, this is a residential area for the Brahmanis. Brahmins. Then F is a school. F जो एरिया आहे इथं स्कूल आहे बघा. यू कॅन सी इथं शाळा स्कूल होते. G इज अ मॉनिस्ट्री. इथं मॉनिस्ट्री. H इज अ हॉस्पिटल. H इज अ इथं हॉस्पिटल एरिया होता. I इज अ थिएटर. इथं थिएटर. देन J इज अ रेसिडेन्शियल फॉर द आर्टिस्ट. आर्टिस्ट लोकांसाठी सेपरेट त्यांनी राहायची जागा दिलेली होती. K इज अ क्वार्टर्स फॉर द अदर केसेस. बाकीच्या टाईपची जी लोक आहेत त्यांच्यासाठी इथं क्वार्टर्स होते. आणि आय जो लोकेशन आहे दिस रेसिडेन्स फॉर द हंटर्स अँड फिशरमन्स. ओके, इथं. अँड एम इज द गेट्स. एम जो आहे हे गेट आहेत, चारी बाजूला गेट आहेत. यू कॅन सी द गेट्स ऑन 4 साइड. आणि एन जी आहे ही वॉल आहे. ही वॉल टोटल ते जे घर तो जो सिटी आहे तो जो प्लॅन आहे त्याच्या कडे पूर्ण वॉल होता. तर अशा पद्धतीने त्यांनी सिटी डेव्हलप केली. नाउ रीड दिस. This town is commonly used for the construction of the town and
not for the villages. Okay, town म्हणजे मोठ्या सिटीसाठी हा प्लॅन होता. इट इज जनरली अडॉप्टेड फॉर द साइट आयदर सर्क्युलर और स्क्वेअर शेप. सर्क्युलर किंवा स्क्वेअर शेपचे जे प्लॅन आहेत त्यांच्यासाठी हा प्लॅन होता. अबाउट 3,000 टू 4,000 हाऊसेस. ठीक आहे, 3,000 ते 4,000 घर राहतील. म्हणजे थोडक्यात किती पॉप्युलेशन झालं? 20,000च्या आसपास पॉप्युलेशन झालंय. ठीक आहे. तर it is generally adapted for the sites either circular or square shape, 3,000 to 4,000 houses. The street run parallel to central adjoining street with the temple of presiding deity in the center of the town. Then Nandayavatra is the name of the flower. आता हे जे नाव कशावर म्हणतो, it is the name of the flower from which the it is followed the layout. एक फ्लॉवर आहे नंदयावत्र, तर त्याच्यावरून ह्या आयडिया त्यांना मिळाली होती या टाउन प्लॅनिंग. ओके. देन देन पद्मका. आता नवीन टाईपचा प्लॅन बघा त्यांचा एक दिलेला त्यांनी, तर पद्मका टाइप टाउन प्लॅन. Okay, just look at this diagram, then I will explain. Just look the A, B, C, D, E, F, what they mean. A is a centrally located temple. Then B is a B is for the shops. Higher as high, this is for the shop. C is a place of king. C is a place of king. इथं बघा, place of king. D is a market. Okay, meat market. Then F is a shop. E is a shops. E जे आहेत shops आहेत. आणि F is a tank. ओके, एफ इज अ टँक म्हणजे जे मंदिर होतं, मंदिराच्या कडेने चारी बाजूला वॉटर टँक आहे आणि त्याचा ऍक्सेस ह्या चारही लोकांना पण आहे, प्लस मंदिराला पण आहे. ओके, तर दिस इज अ पद्मका टाइप टाउन प्लॅन. ओके, तो प्लॅन असा तरी किंवा असा तरी ह्या दोन्ही पैकी एक असायचा. ठीक आहे. नाउ दिस टाइप ऑफ टाउन प्लॅन वॉज प्रॅक्टिस्ड फॉर द बिल्डिंग ऑफ द टाउन्स विथ द फोर्ट्रेस ऑन ऑल राउंड. ठीक आहे, ह्याकडे पूर्ण त्याला प्रोटेक्शन वॉल होती. Then the pattern of the plant resembles the petals of the lotus radiating outward from the center. कमळासारखं याचं हे आहे बघा, प्लॅन आहे. The city is used to be practically an island having no scope of the examination. ही सिटी कोणती असायची, तर ही या एरियामध्ये डेव्हलप होईल. इकडं देर इज नो स्कोप फॉर द एक्सपान्शन असं जिथं साईट असेल तिथं हा पद्मका टाईपचा टाउन प्लॅन डेव्हलप होत असतात. तुम्हाला जर विचारलं की टाउन प्लॅन एन्शियंट मधले हे सांगा, तर तुम्ही नावं लिहायची आणि त्यातले एखादं सिटी डायग्राम काढून just write 2-3 points on that. It is more than sufficient for your examination. Okay, now we will move further. Ancient town plan classification. आता याच्यात नेक्स्ट जो आहे तो स्वस्तिका. ठीक आहे, स्वस्तिका टाउन प्लॅन बघा कसं आहे. स्वस्तिका टाइप टाउन प्लॅन, तुम्हाला ह्या सगळ्याचे फक्त डायग्राम लक्षात ठेवायचे. यू नो द हाऊ द स्वस्तिक लुक लाईक. ठीक आहे, स्वस्तिक अशा पद्धतीने आपल्याला दिसतो. तर इथं पण त्या टाईपच त्यांनी हे केलेलं आहे. ठीक आहे, यू कॅन सी इट इज फिगर रिझेंबल्स टू द स्वस्तिक. ओके, स्वस्तिक सारखी ही टाउन प्लॅन दिसतोय. ठीक आहे, याच्यात पण बघा, ए इज अ शिवा टेम्पल, बी इज अ जैन टेम्पल इथं. देन सी इज अ बुद्ध टेम्पल. इथं बघा, ए इज अ शिव टेम्पल, बी इज अ जैन टेम्पल, सी इज अ बुद्ध टेम्पल इथं. देन डी इज ऑफिस अँड कोर्ट इथं. ओके, ई इज अ प्लेस ऑफ किंग इथं लगेच कोर्टच्या शेजारी. ठीक आहे. जी इज अ टँक अँड गार्डन. जी इज अ टँक अँड गार्डन. दिस वन इज अ टँक अँड गार्डन. एच इज अ गणेश टेम्पल इथं बघा, इथं त्यांनी एच इज अ गणेश टेम्पल. ठीक आहे. आय इज अ काली टेम्पल इथं. ठीक आहे. जे इज अ वॉल, ही जी आहे ही टोटल वॉल आहे. ओके. देन के इज अ वेस्टर्न विथ आर्मोनरी के इथं. देन L is a mode filled with the water. I. I झालं, I इथं काली टेम्पल झालं.
ओके. एफ इज अ प्लेस ऑफ प्रिन्स. इथं किंगचं आणि इथं लगेच प्रिन्सचं पण आहे. जी गार्डन झालं. एच एक राहिलं आपलं. एच इज अ गणेश टेम्पल. इथं इथं आणि इथं समोरासमोर गणेश टेम्पल आहे आणि आय जे आहे ते समोरासमोर काली टेम्पल आहे. ठीक आहे. इथं टँक आणि गार्डन इथं पण दिले आणि तिकडे पण दिले. ठीक आहे. दोन ठिकाणी म्हणजे एक मिरर इमेज असल्यासारखं आहे हे. ठीक आहे. नाउ सी, so this type of plan contemplates some diagonal street dividing the site into the certain rectangular plot. आता इथं बघा त्यांनी रोड वगैरे दिलेत आणि you can see it is divided in a certain rectangular plot. The site need not to be marked out into a square or rectangular and it may be of any shape. ही जी साईट आहे this need not to be marked into the square or rectangular, it may be of any shape. आता स्क्वेअर आणि रेक्टँग्युलर असं पाहिजे असं नाही सांगत, इट मे बी ऑफ एनी शेप. जी साईट असेल ती ऑफ एनी शेप. यू कॅन सी त्याचा शेप स्क्वेअर किंवा रेक्टँग्युलर नाहीये. Rampart wall surrounds the town with most at its foot filled with the water. Okay. तर रॅम्पॉर्ट वॉल जे आहे त्यांचं फूड जे आहे दॅट इज फिल्ड विथ वॉटर. इथं पूर्ण वॉटर आहे. टू मेन स्ट्रीट क्रॉस इच अदर ॲट अ सेंटर रनिंग साऊथ नॉर्थ अँड ईस्ट वेस्ट. आता दोन जे मेन रोड आहेत, दिस वन इज अ मेन रोड अँड दिस वन इज अनदर मेन रोड. यू कॅन सी इट्स ऍक्सेस फ्रॉम आउटसाइड. I will show you. There are two main roads. This one is a main road and again this one is a another main road. Okay. Two main street cross each other at its center. Okay. Running south to north and east to west. Okay. You can see here. Now, next is a Prashathara. Okay. Prastara. Prastara type town plan. Okay. This one is a Prastara type town plan. You can see the diagrammatic view of this Prastara type town plan. Again, A is a temple. Again, A is a temple. इथं बघा, इथं A is a temple. Then B is a tank. B is a tank. आता इथं बघा, टेम्पलच्या तिथं लगेच B is a tank. Okay. You can see A is a temple. इथं टेम्पल आहे. B is a tank. Okay. इथं tank आहे. C is a monastery. You can see this one is a C. It is a monastery. Okay. D is a colleges. D जे आहे the college आहे. You can say it is in the center of H. H resembles for the residence for the middle class people. ओके. इथं सगळे मिडल क्लास पीपल साठी रेसिडेन्स आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला you can see the D that is college. Okay. It is centrally located in a society of middle class peoples. Okay. इथं ह्या एरियामध्ये मिडल क्लास पीपल्स आहेत आणि त्याच्या सेंटरला यू कॅन सी द D that is colleges. E is a hospital. Okay. इथं हॉस्पिटल आहे. E is a hospital. F is a residences for the very rich. F जे आहे F, this is residence for the very rich peoples. It is residence for the जे श्रीमंत लोक आहेत त्यांच्यासाठी त्यांनी इथं सेपरेट राहायसाठी साईड दिलेली. ठीक आहे. Then G is a residence for sorry, F is a residence for very rich. जी खूप श्रीमंत लोक आहेत त्यांच्यासाठी आणि जी श्रीमंत म्हणजे खूप श्रीमंत आणि श्रीमंत असं त्यांनी डिवायडेशन केलं. तर जी इज रेसिडेन्स फॉर रिच म्हणजे खूप श्रीमंत आणि श्रीमंत ह्याच्यामधले जे होते मीडियम श्रीमंत त्यांच्यासाठी दिस वॉज द लोकेशन जी. ओके. इथं ते राहत होते. ओके. देन लास्ट इज अ रेसिडेन्सेस फॉर पुअर क्लास. आता एच जो होता
दॅट इज रेसिडेन्स फॉर मिडल क्लास. म्हणजे इथं खूप श्रीमंत मिडल क्लास, आणि आय इज अ रेसिडेन्स फॉर पुअर क्लास. पुअर क्लासचे जी लोक होते त्यांच्यासाठी इथं सेपरेट त्यांनी लोकेशन दिलं इथं. ठीक आहे. ह्या लोकेशन मध्ये पुअर क्लास लोक राहत होते. जे इज अ गेट. ओके. जे इज अ गेट. This one is a gate. Okay. This one is also gate. This one is also gate. And this one is also gate. चारी बाजूनी गेट आहेत. ओके. And K is a wall. ही जी आहे कडनी ती पूर्ण K is a wall. ओके. आणि सेंट्रली त्याच्यामधून त्यांनी रोड साठी जागा सोडलेली होती. ठीक आहे. यू कॅन सी द रोड्स ओव्हर हिअर. इथं असे रोड त्यांनी सोडलेले होते सेंट्रली. ओके. यू कॅन सी हिअर. तर अशा पद्धतीने प्रस्तारा टाईपचं टाउन प्लॅनिंग त्यांनी त्यावेळेस केलेलं होतं. ओके. द कॅरेक्टरिस्टिक फीचर ऑफ दिस प्लॅन इज दॅट द साइट मे बी आयदर स्क्वेअर ऑर रेक्टँग्युलर बट नॉट ट्रायंग्युलर ऑर सर्क्युलर. जिथं साईट रेक्टँग्युलर किंवा स्क्वेअर असेल, म्हणजे ट्रायंग्युलर किंवा सर्क्युलर नसेल, तिथंच हा टाईपचं त्यांनी टाउन प्लॅन केलं होतं. द साइट सेट अपार्ट फॉर पुअर, द मिडल क्लास, द रिच अँड व्हेरी रिच पीपल्स. ओके. वेगवेगळ्या ह्याच्यात डिवाइड केलं. द साइजेस ऑफ द साइट increasing according to the capacity of the, just a minute, the sizes of the site increasing according to the capacity of each to purchase the build upon. The main road are much wider compared to the those other patterns. The main road आहे green color मध्ये दाखवलं, these are the more wider than other roads. Okay. The town may be or may not be surrounded by the port. आता टाउनला जे कडनी जे तटबंदी पाहिजे ते असायची किंवा नसायची पण. ओके. I request you all to just write your roll number first and then B and then your name, so that it would be easy to take your attendance. Please rename your name from the setting, that is first write your roll number, then your class as B and then your name, so that it would be easy to take your attendance. Don't write in another fashion. Aishwarya Ingavle, please write your roll number, class and then name. Roll number 18, you also do the same. Everyone, please do fast. Please write your roll number first, then class as B, and then your अवघड जावं. Okay. He may get difficult to come and attack your city. त्याच्यासाठी this water is from all the sides of this city. Okay. This is the diagrammatic view of the Kamuka type town plan. Okay. This plan is suitable for the place where the site of the town in the form of bow or semicircular, parabolic, and mostly applied for the town located on the seashore or the river bank. आता हे पाणी तुम्हाला कडनी पूर्ण हे करायचं आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला पाणी खूप मोठ्या प्रमाणात अवेलेबल पाहिजे. तर त्याच्यासाठी this site is this plan is suitable for the place where the site town is in the form of bow or semicircular plan असेल किंवा parabolic plan असेल, and mostly applied for the towns located on seashore or a river bank. Okay. The main street of the town run from north to south or east to west, and they cross the street run at the right angle to them, dividing the whole area into the blocks. Okay. The presiding deity commonly a female deity installed in a temple built on any convenient place. Okay. Okay, now we will see this last one, that is Chaturmukha. Okay, Chaturmukha type town plan. You can see A is a temple. It's a temple आहे. I mean सगळ्यामध्ये एक मोस्ट कॉमन गोष्ट आहे की सेंट्रली टेम्पल आहे. देन बी आर द ब्लॉक्स. दीज आर द ब्लॉक्स. ओके. इकडचे ब्लॉक घेतले त्यांनी. ओके. टी इज अ गेट. इथं गेट आहे. चारी बाजूला गेट आहे. ठीक आहे. आणि डी इज अ वॉल. ठीक आहे. इट इज सिंपल टाइप ऑफ टाउन प्लॅन. ओके.
So इथं बघा, चातुर्मुख type town plan is applicable for all towns starting from the largest town to the smallest village. मोठ्या किंवा छोट्या टाईपच्या विलेजला किंवा टाउनला पण हे सुटेबल आहे. The city may be either square or the rectangular having the four faces. The town is laid out east to west lengthwise with a four main street. Okay, the temple of the presiding deity will be always at the center. Okay, now हे आपले टाउन प्लॅनचे वेगवेगळे टाईप आहेत. ठीक आहे, जे एन्शंट टाउन प्लॅनिंग क्लासिफिकेशन जर हिस्ट्री तुम्ही बघायची झाली तर त्याच्या अंडर हे येतं. तर I will just open one by one. You just take a screenshot of all these things so that you can write in your notebook and you can draw the diagram. I will just ask someone from your class झाल्यानंतर सांगा, take a screenshot of this screen and write in your notebook after that. कारण आता आपण लिहित बसलो तर वेळ नाही आपल्याकडे तेवढा. ओके, just let me know as you take a screenshot of this screen. You can zoom in also for the diagram if it is not visible. फक्त झाल्यानंतर मला कोणीतरी सांगा you have taken a screenshot म्हणून. अंजली केचे, have you taken a screenshot? I will just म्हणजे रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून कुणाला तरी विचारतो. अंजली केचे, have you taken a screenshot? घेतला सर. Okay, I will share another screen. Take a screenshot of these types of the plants. After taking, just let me know you have taken. कोणीतरी एकाने रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून सांगा. Is it okay? हा. Now take a screenshot of this one, Dandaka. I will share this PPT on group diary also, but before that, for your convenience, for your reading, I am giving you this. Is it okay? Yes sir. Now take for this one, Sarvatobhadra. Should I share next? Yes.